नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण उकळलेल्या बटाट्याची पिवळी भाजी बनवतोय। त्यासाठी बघा आपण इथे उकळलेले बटाटे घेतले, सालं काढून त्याचे फोडे करून घेतलेले आहे। एक मोठा कांदा आपण बारीक चिरून घेतलाय। इथे हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे। कढीपत्ता, कोथिंबीर घेतले बारीक चिरलेली। इथे अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, हळद, चवीप्रमाणे मीठ। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका। चला मग आता सुरुवात करूया। आपण फोडणीसाठी एक मोठा चमचा तेल गरम करून घेतले, त्यात आता बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया। कढीपत्ता घालूया, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी ते घालून घेऊया आणि परतवून घेऊया। अगदी सोपी रेसिपी आहे आणि अगदी झटपट तयार होते। या पद्धतीने बनवून पहा तुम्ही। कांदा आपल्याला थोडासा नरम होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे। कांदा नरम होत आलाय, आपण त्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे घालून घेऊया आणि 1 मिनिट परतवून घेऊया। अर्धा चमचा हळद घेतले, ती घालूया। हळद आपल्याला तेलामध्ये घ्यायची आहे, म्हणजे ती सर्व भाजीला छान लागली जाते आणि त्याचा कलरही छान येतो। आता लगेच आपण उकळलेल्या बटाट्याच्या ज्या फोडी करून घेतल्या ते घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया। छान मिक्स झालंय। आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया। कोथिंबीर घालूया आणि छान एकजीव करून घेऊया। आता आपण 1 मिनिटासाठी यावरती झाकण घालूया। मस्त आपली भाजी तयार झाली। एकदा फिरवून घेऊया। हे पहा, आता आपण गॅस बंद करूया। आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।